मस्त मस्त दिसले यार. हे बघ इकडे पण आहे. हे बघ इकडे आहे, जवळ आहे. मी तिकडनं पाहिलं होतं, कुठे दिसतात ना तिकडनं, पण म्हणून मी तुम्हाला काय सांगत राहिलो नाही, काय बोलत राहिलो नाही. हे असे चारही वाटेने लोक काही दुसरीकडे आले ना. मी एका डॉल्फिन दाखवण्यासाठी टराटार करतो. चारी बाजूने डॉल्फिन. ते बघ ते बघ ते बघ या दोन बोटच्या मध्ये बघा, या दोन्ही बोटच्या मध्ये. हो हो भरपूर आहेत. आकांका हैराण करतील ते. या बोट भीती वाटतं ना, सगळं एका वाटे गेले. हा ता वेगळा ना. तुम्हाला एकदम जवळ न दाखवणार, वेळ आहे यांना जाऊ देत सगळ्यांना. मारली उडी. मारली. येथे पण डॉल्फिन आहे, पण बोटीच्या बाजूलाच येतात. पण बोट असताना आत येणार. ते बघा ते बघा ते बघा ते बघा दोन त्या बोटच्या मध्ये. हे होतं ना ते सोडतात ना मग तिकडे. हो गप्प राहा, गप्प. मोठा दाखवू नका, फक्त बघा तुम्ही. मोठा दाखवू नका, मोठा दाखवू नका. हात वगैरे वर करू नका, काहीच बोलू नका. बोलू नका, मोठा जवळ आहे. बोलू नका सर, बोलू नका सर, बोलू नका. समोर समोर कुठे कुठे समोर समोर. बोलू नका, हडगोड करू नका, खुर्चीवर इथं वाजू नका. आवाज आला की डिस्टर्ब होतो. मी तुम्हाला बोललो ना, काल संपूर्ण दिवस असले ना, ते आता कुठे जाणार माहिती आहे? त्या डॉल्फिन पॉईंट जाणार होते, एवढ्या त्या बोटी इथे आल्या. उलट फिरवलं त्यांना पुन्हा. डॉल्फिन म्हणतो मग डॉल्फिन पॉईंट तिकडे हा ना. ऍक्च्युली झाला का हे काल दिसत मामूला. माहिती नाही होती मग. या गावाचं नाव नेवती म्हणून गावाचं नाव आहे. हे नेवती बीच आणि किल्ला असल्यामुळे किल्ले नेवती असं गावाचं नाव पडलं. तुम्ही जर डोंगराचं निरीक्षण जर व्यवस्थित कराल ना, तर तुम्हाला कोसळलेला किल्ला बघायला भेटणार जाताना. आपल्याला ऊन होतं ना, त्यामुळे दिसणार नाही. ते समोरचं गोल्डन रॉक, ते आपोआप कोसळला. ते गोल्डन रॉक जाणार आहोत आपण ते. ज्या संगमातनं आपल्याला लाटा भेटल्या ना आणि आपण बाहेर आलो, तो संगम. हे दीपस्तंभ ब्रिटिश सरकारने बांधलेलं लाईट हाऊस. का बांधलं माहिती आहे? आजूबाजूला भरपूर रॉक तुटायचे, जहाज तुटायची, हे सगळ्या ह्याच्यावरती म्हणून ते बांधलं.
ते म्हणतात पोटी जास्त झालं एका ठिकाणी, त्यामुळे ते थोडं घाबरल्यासारखं होतं त्यांना. डॉल्फिन कसं असतं माहिती आहे, पुढं सगळ्यांनी अडवायला पाहिजे त्याला. पुढं हे सगळे लोक आतमध्ये जातात. सकाळच्या वेळेस बाहेर येतात. सकाळी सकाळी फक्त.